नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही टायटल तर वाचलाच असेल की आज मी 2000ची शॉपिंग केली आहे. शॉपिंग नाही तर ती हेल्दी शॉपिंग केलेली आहे आणि ते पण मम्मीसाठी. आणि मम्मीसाठी काय काय केलंय हेच तुम्ही तुमच्यासाठी पण करा. मम्मीसाठीच नाही, तुमच्यासाठी पण म्हणजे हे दाखवतोय मी की 2000च्या ह्या एका नोटामध्ये आपण काय काय शॉपिंग आणि हेल्दी शॉपिंग करू शकतो. त्याने आपला नवीन इयर म्हणजे 2021 आणि जानेवारी आपण नेहमी म्हणतो ना की आपल्या नवीन इयरला आपण काहीतरी नवीन सुरुवात केली पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे. एक्सरसाइज करत नाही तुम्ही, ते तर मला माहिती आहे. तर हेल्दी खाऊया तरी. एका नोटची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला पूर्ण इयरमध्ये हेल्प करू शकते. आता ते आपण बॉक्समध्ये काय काय ते पाहूया. आता सर्वात आधी मम्मी मी तुला एक क्वेश्चन करतो. ही जी नोट आहेत ना, ही जी नोट 2000ची नोट. आता मी तुला बोललो की ह्याची हेल्दी शॉपिंग कर, तर कशी करशील? हेल्दी म्हणजे काय? आता हेल्दी आपल्याला पाहिजे तब्येतीसाठी तेच आणायचं. हेल्दी म्हटल्यावर तेच ना येणार. नाहीतर ही नोट संपवायला माणसाला टाइम लागतं का नाही मम्मी? लागत. एक टी शर्ट घेतील, एक शर्ट घेतील किंवा चार्ज शॉपिंग करा म्हटल्यावर ते शॉपिंग करणार, कपडे चार्जर खरेदी घेतील करणार. किंवा काय करतील. पण आपल्या हेल्थ साठी ही तर सर्वात कमी इन्व्हेस्टमेंट बोलू शकतो ना मम्मी मी 2000ची. बरोबर. 2000 रुपये जर तुम्ही इन्व्हेस्ट करताय व्हिडिओ बघून, जे व्हिडिओ प्रोडक्ट घेऊन, तर मला वाटतं तुम्ही येणाऱ्या 3-6 महिन्यासाठी खूप हेल्दी राहाल मम्मी. बरोबर ना? आपण एक्सरसाइज तर दाखवलेलेच आहेत, ते तुम्ही एक्सरसाइज करता की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आता मी ह्या नोटच्या हेल्पनी ऑनलाईन काहीतरी शॉपिंग केली अमेझॉनवरती. आणि त्या शॉपिंगमध्ये सर्व जे प्रोडक्ट मागवलेत ना ते मम्मीसाठी मागवलेत. कारण मम्मीची हेल्थ आता एवढे जर आपला लॉकडाऊन पास झाला, एवढं वर्ष झालं, आपल्याला कधी कधी न्यूट्रिशनल खायला मिळत नाही. बरोबर ना मम्मी? किंवा जे पण आपण काय खातो त्याच्यातून आपल्याला सर्व न्यूट्रिशन मिळत नाही. तर आपल्याला काहीतरी साईड आणि बाय प्रोडक्ट्स किंवा आउटसाइड प्रोडक्ट्स जे हेल्दी असतात ना ते थोडे कंझ्युम करावे लागतात, कारण आपलं न्यूट्रिशनल बॅलन्स करण्यासाठी. कारण सर्वच मम्मी घरच्या खाण्यामधून नाही मिळत आता आजकालच्या ह्याच्यात. रोज आपण डॉक्टरकडे पण जातो, डॉक्टरची औषधं खाऊन पण आपल्याला भारी पडतो. डॉक्टरचा विषय काढलायच ना, तर ही नोट तर काहीच व्हॅल्यू नाही डॉक्टरकडे मम्मी. काहीच नाही. ही तर फक्त ना सांगू रिपोर्ट्सला जातील तुमच्या. तर म्हणून मी तुम्हाला म्हणून मी सुरुवातीचे 1-1.5 मिनिटं फक्त तुम्हाला एक व्हॅल्यू सांगितली की हे इन्व्हेस्टमेंट करा तुम्ही. ह्याला पण जर जास्त तुम्हाला कोणाकोणाला जास्त आहेत, खरं जास्त आहेत, पण ते विचार करू नका, तुम्ही इन्व्हेस्ट करा. हे आता तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवतो की 2000चे मी काय काय प्रोडक्ट मम्मीसाठी मागवलेले आहेत. सर्वात आधी हा ज्यूस, हा आहे त्रिफला ज्यूस. त्रिफला ज्यूस हे सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं आपल्या डायजेशनसाठी. त्रिफला एक असा मम्मी आहे की त्रिफलाचं चूर्ण पण आणलं होतं, पावडर. कोणतंही आजारपण असेल ना, कोणतंही, तर त्रिफला एक असं आयुर्वेदिक मिक्सचर आहे की ते सर्व आजारपणाला टॅकल करू शकतो, म्हणजे सर्व आजारपणाला बरं करू शकतो. जर तुम्ही माझे सजेशन, माझे क्लायंट सुद्धा असतात ना, त्यांना पण मी सजेशन देतो की हे ज्यूस तुम्ही पिया. आता तिकडे काय लिहिलं, इकडे रिलीफ प्रॉब्लेम रिलेटेड टू डायजेस्टिव्ह सिस्टमला गॅसेस, म्हणजे कोणाला गॅसेस होतात मम्मी, कोणाला पोटाचे प्रॉब्लेम आहे, कोणाला डायजेशन होत नाही किंवा त्यांचं कमी डायजेशन होतं, डायजेशनची पॉवर कमी आहे. आजकालच्या लाईफमध्ये ऍक्च्युली पोटाच्या डायजेशनच्या प्रॉब्लेममुळे सर्वच प्रॉब्लेम क्रिएट होतात. बरोबर ना मम्मी? ज्यांना पचनक्रियाच प्रॉपर नाही, पचनक्रियाच बरोबर नाही, तर त्यांचे हेल्थ असेच कमी होतात. आणि हा ज्यूस, हे ज्यूस तुम्ही पिया आणि नक्कीच 1 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर तुमचं डायजेशन बघा किती इम्प्रूव्ह होईल. हे माझी पण गॅरंटी घ्या. आणि मी का कोणत्या कंपनीला प्रमोट नाही करत आहे. मी बैद्यनाथचं का दाखवतोय, कारण मला ह्यांचे ज्यूस जे चव असते ना, जास्त कडू पण नसतात आणि जास्त म्हणजे मीडियम असतात. आणि आपली ब्रँड आहे जी खूप ओल्ड पण आहे. तुम्हाला जी ब्रँड हवी ती तुम्ही घ्या, फक्त त्रिफला ज्यूस घ्या. आणि हे आता ह्याची प्राइस 175 आहे, मला ऑनलाईन 170 रुपीज, म्हणजे 5 रुपये डिस्काउंट मिळाले मला ऑनलाईन मध्ये. त्याचा ज्यूस जर तुम्हाला उघडून बघायचा असेल तर बघा कसा दिसतो. आणि कधी पण जेव्हा बॉटल उघडाल ना, त्याच्या अगोदर जर या बॉटल मध्ये बघा स्पेस आहे, ठीक आहे, तर ही बॉटल अशी हे करा, हलवून घ्यायची. आणि तुम्ही विचाराल किती घ्यायची ते पण तुम्हाला दाखवतो थांबा. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हा ज्यूस किंवा हे ज्यूस आपल्याला कधी घ्यायचा असेल, तर तुम्ही लंच करेल किंवा डिनर, म्हणजे दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण करणार असेल ना, त्याच्या अर्धा तास अगोदर पाणी बरोबर घ्यायचं. आणि किती घ्यायचं तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर हा वरचा झाकण दिसतोय, ऍक्च्युली हा झाकण पण आणि मेजरिंग झाकण पण आहे. मग मी जरा पकड पडेल. आता बघा, हे खाली ग्लास आहे, हे ग्लास पकड वरती दिसेल त्यांना, हा खाली ग्लास आहे. आता 1 बुच पाणी, 2 बुच पाणी, डबल पाणी, आणि हे आपण शेक केलेलं आहे ना, बाटली सांभाळून, कारण बाटलीला एकच झाकण आहे. हा, आणि तुम्ही अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा जरा जास्त घ्या, म्हणजे पूर्ण नका घेऊ, अर्ध्यापेक्षा जरा जास्त घ्या.
2 झाकणे पाणी आणि अर्धा झाकण ते ज्यूस. ज्यूस हे एका माणसासाठी आहे. तर हे शेअर नका करू. आता सर्वात इम्पॉर्टंट, मम्मी तू सांग, हे त्रिफला ना, हे त्रिफला हा. तुला मी जेव्हा लास्ट टाइम दिलं होतं तेव्हा कसं होते त्रिफला, कसं होतं खरं सांग. तू सांग. आता तुम्ही सांगा, हा ज्यूस मी टेस्ट करू नको का मम्मी टेस्ट करू दे? पप्पू टेस्ट करू दे. वा शाणी आहे रे तू. का सांग का? कारण हे आता ते कसं लागतं ते मी तुम्हाला दाखवतो. जरासं तुरट लागतं, एवढं काय कडू नाही, जरा आंबट लागते मम्मी ते. आणि पिण्यासारखं आहे बघा. माझे डोळे किंवा माझ्या एक्सप्रेशननी तुम्हाला समजलं असं की ते कडू असतं किंवा जास्त काय असतं. आता बघा एवढं पिलं, पण हेच जर आपण रेग्युलर कन्झम्पशन केलं ना तर आपली हेल्थ किती छान होईल. आता मी तुम्हाला सजेशन देतो, हे सुरुवातीच्या 5 दिवस अर्धा ग्लास, अर्धा बूच किंवा त्याच्यापेक्षा जास्त घ्या. आणि नंतर पासून जे दिवस असतील ना, तर हा झाकण पूर्ण झाकण भरून घ्या. हे सर्व मी मम्मीसाठी केलं. तर मी विचार केला की तुम्हाला पण दाखवतो की आम्ही कसं हेल्दी राहतो, मम्मी कशी हेल्दी राहते. मग आम्हाला खूप जण विचारतात की मम्मी फिट कशी होते, मम्मी ग्लो कशी करते, मम्मी एकदम छान कशी दिसते. तर हा फर्स्ट प्रोडक्ट झाला आपला. आता नेक्स्ट प्रोडक्ट आहे, आता सर्व आमची औषधं संपली होती तेव्हा त्यांनी आता एकदमच आणले सर्व. नेक्स्ट प्रोडक्ट कोणता घेऊ? नेक्स्ट प्रोडक्ट मी हा घेतो. ऍक्च्युली सर्व प्रोडक्ट बघा मी तिकडे ठेवलेले आहेत. आता नेक्स्ट प्रोडक्ट आहे तुलसीचा ड्रॉप्स. आता तुम्हाला रोज आपल्याला तुळशी पण मिळत नाही ना, दारामध्ये तुळस असते, त्याची पानं काढून काढून बिचारी तुळस पण मरते. आता तुम्हाला सर्वात आधी हे सांगतो, ह्याची प्राइस आहे 195 रुपीज. जर मार्केटमध्ये घेतला तर तुम्ही, जर मला ऑनलाईन मिळालं 135. ऑनलाईन मध्ये ह्या बॉक्स मध्ये मला 60 रुपये डिस्काउंट मिळालं. 60 रुपये डिस्काउंट मिळालं बघा. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जेवढे का मी प्रोडक्ट दाखवतोय ना ते सर्व तुम्ही ऑनलाईनच परचेस करा. अमेझॉनवर किंवा कुठून पण ऑनलाईन परचेस करा, किंवा बाहेर पण. जर हे मला 137 ला मिळालंय, तुम्हाला पण तेवढ्याच मिळालं पाहिजे. आता हे कसं कंझ्युम करायचं, ह्याच्यात बघा एक छोटीशी बॉटल असते. आणि तुम्हाला ह्याचा ऑल्टरनेटिव्ह पाहिजे तर तुम्ही 5 तुळशीचे पानं एका ग्लास पाणीमध्ये बॉईल करायचं आणि तो बॉईल पाणी सर्व पियायचं, जर हे तुम्हाला वापरायचं नसेल तर. आणि पकड आता हे तर किती, तुळशीची पानं पण आपल्याला रोज रोज नाही मिळत ना. आता बघा थोडंसं पाणी घेतलं मी, म्हणजे अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यात आता ह्याचे किती सजेशन दिले आहेत ते मी वाचले नाही, पण आम्ही रोज 4 ड्रॉप तरी ह्याच्यात टाकतो बघा. 4-5 टाकलं तरी काय फरक नाही पडत. आता हे घे आणि जरा त्याच्यात मिक्स कर जरा, आणि टेस्ट सांग त्यांना कशी मम्मी याची. कारण आपण हे पी. हे आम्ही ही दुसरी बॉटल आहे, पहिली बॉटल आम्ही संपवलेली आहे. हे दुसरा प्रोडक्ट कशी आहे सांग. एकदम मस्त आहे, म्हणजे जरा थोडस मिरमिरीत लागतो. काय मिरमिरीत नाही लागत. हे बडीशेप आहे ना, बडीशेपचा स्वाद येतो, बडीशेपचा सुगंध येत आहे. आणि असं तुलसीचा ज्यूस दिलाय किंवा तुम्हाला काहीतरी कडू वाटेल असं काहीच प्रकार नाही, एकदम छान. मी तर तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाणीची बॉटल नेत असाल ना त्याच्यात पण तुम्ही ड्रॉप टाकू शकता. बरोबर. हा, पण जर तुम्हाला ती सुगंध नाही आवडणार असेल तर नका करू तसं. 1 ग्लास पाणी घ्या, एका ग्लास मध्ये पण पाणीमध्ये 5 ड्रॉप टाकून तुम्ही ते पिऊ शकता. दिवसभरात तर 1 ग्लास पाणी, असं पाणी तुम्ही तर पियालाच पाहिजे. आता ह्या सर्व प्रोडक्टच्या रिलेटेड, म्हणजे ह्या प्रोडक्ट युज करून आपल्याला काय होणार माहिती, आपलं पाणीचं कन्झम्पशन वाढणार मम्मी. आपल्या बॉडीमध्ये पाणी जास्त जाणार. ह्या पिण्याच्या निमित्तानेच आपण पाणी पिणार ना, आपलं ते पण हेल्दी होते आपल्यासाठी. आता थर्ड प्रोडक्ट दाखवतो मी तुम्हाला. थर्ड प्रोडक्ट आपल्या सर्वांना माहिती आहे, च्यवनप्रकाश. आणि ते पण डाबरचाच मागवा किंवा तुम्ही दुसरं कोणतेही मागवू शकता. आणि हे दररोज 1 चमचा घ्या. आणि हे तुम्ही कोणत्या टाइमवर घेऊ शकता, तुम्ही कधी घेऊ शकता, जेव्हा पाणी पिता ना, मॉर्निंगला, इव्हनिंगला किंवा पाणी प्यायचं जेव्हा पण वेळ आहे ना. मी कधी घेतो तुम्हाला सांगतो. माझा 5:30 to 6:30 म्हणजे संध्याकाळचं 5:30 ते 6:30 हे जो टाइम झोन आहे 1 तास, त्याच्यामध्ये मी फक्त पाणी पितो. जर आपल्या लाईफमध्ये लंच टाइम आहे, म्हणजे जर माणसाचा मम्मी नाश्त्याचा टाइम आहे, माणसाचा जेवणाचा टाइम आहे, माणसाचा रात्रीचा जेवणाचा टाइम आहे, तर पाणी पिण्याचा का नाही टाइम असला पाहिजे, बरोबर ना. तर पाणी पिण्यासाठी मी 5:30 ते 6:30, कारण असं ती अशी वेळ आहे की त्याच्यामध्ये आपण जेवत पण नाही किंवा नाश्ता पण अगोदर केलेला असो किंवा नंतर करतो, बरोबर ना. तर त्या 1 तासात तुम्ही पाणी पिया आणि त्या 1 तासात मी हे ड्रॉप टाकून पाणी पितो. माझं काय होतं, कधी कधी मी कामाच्या नादामध्ये आहे ना पाणी विसरून जातो, पण त्याच्यातूनच आम्हाला आहे ना हे काय नाही काय मला देत राहतो, मला पाणी पिल्यासारखं वाटतं. आणि आपण सर्वात इम्पॉर्टंट लाईफ म्हणजे आपल्या हेल्थसाठी आपण म्हणतो एक्सरसाइज करतो, आपण चांगला खाऊ, पण आपण पाणीच नाही पियत ना
तर जे काय खाल्लेलं आहे त्याचं न्यूट्रिशन ऍब्झॉर्ब कसं होणार? कसं होणार? पाणी खूप गरजेचं असतं. आणि नंतर आहे 1 चमचा आपण च्यवनप्रकाश. आता तुम्ही 1 चमचा च्यवनप्रकाश तुम्ही एक्सरसाइज नंतर घेऊ शकता, जसं आपण एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, किंवा कधीही जेव्हा तुम्हाला टाइम मिळेल, पण 1 चमचा तर तुम्ही नक्कीच घ्या. तर च्यवनप्रकाशची टेस्ट तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपण खाल्लेली एकदम छान लागते, काही कडू नाही काय. उलट हे म्हणजे चाटण्यासारखं लागतं, एकदम मस्त लागतं. हे तर आपलं 3rd प्रोडक्ट. आणि हे आपल्याला कितीला मिळाले? 323, 340 MRP आहे आणि मला ऑनलाईन 323 म्हणजे 17 रुपये कमी मिळाले मला. ठीक आहे, हे झालं आपलं 3rd प्रोडक्ट. आता 4th प्रोडक्ट आहे गिलॉय ज्यूस. गिलॉय. आता सर्वात आधी ह्याची मी प्राइस सांगतो. हे बघा, हे 250चा प्रोडक्ट आहे, 250 रुपयाचं आहे आणि मला ऑनलाईन 210 रुपयाला म्हणजे 40 रुपये मला डिस्काउंट मिळेल ऑनलाईन मध्ये. आता गिलॉयची टेस्ट कशी असेल, गिलॉय काय असेल? गिलॉय सर्वात काय इम्पॉर्टंट, आपण लॉकडाऊन पासून मग मी गिलॉय ऐकतच राहिलोय. आपलं इम्युनिटी बुस्टर म्हणजे आपली रोग प्रतिकार शक्ती, म्हणजे जी शक्ती जर ती चांगली असेल, जर आपल्या बॉडीमध्ये असेल, तर आपल्याला कोणते प्रॉब्लेम्स येणार नाही, किंवा आपल्याला काहीतरी हेल्थ डिसऑर्डर्स होणार नाही, किंवा डिझीज येणार नाही. बरोबर ना मम्मी? तर आपली जर इम्युनिटी स्ट्रॉंग करायची असेल तर आपल्याला हे ज्यूस घ्यावंच लागेल. आणि याचा काय दुसरं ऑल्टरनेटिव्ह नाही गिलॉयचं, कारण आपण गिलॉय ज्यूस बाहेरून हेच घेऊ शकतो. आता हे कसं घ्यायचं, काय घ्यायचं ते पण सुद्धा बघा. आता ह्याच्या वरती पण बघा, जो झाकण आहे तोच ह्याचा मेजरिंग झाकण आहे. सर्वात आधी जेव्हा सुरुवातीला घ्याल किंवा जेव्हा पण घ्याल तेव्हा जरा बॉटल असं शेक करा, उलटी फुलटी करा. आता तेच प्रपोर्शन. तुम्ही विचाराल किती? 1 ग्लास वरती घ्या मी, 1 ग्लास, फक्त ग्लास घे वरती. आता आम्हाला सवय आहे, सुरुवातीला तुम्ही अर्ध्या बूज आणि अर्ध्या बूज पेक्षा जास्त 5 दिवस घ्यायचे, म्हणजे तोच जे आपण त्रिफलाला घेतलं तसं, म्हणजे पावणं झाकण घ्यायचं. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्ही लवकर किंवा तुम्हाला फास्ट ट्रेन मध्ये बसायचं असेल, किंवा लवकर तुमची हेल्थ सुधारायची असेल, तर तुम्ही एक पूर्ण झाकण घ्या. झाकण घेतलेलं आहे मी पूर्ण ते, आणि त्याच झाकणाचं डबल, म्हणजे आता आम्हाला हिशोब समजतं ते. आता त्याचं डबल पाणी. 1 2. आता एकदा तुम्हाला घ्यायची सवय झाली ना तर मेजर मापाची पण गरज नाही. आता जी टेस्ट त्रिफला मी प्यालेलो ना, तर हात हे तुपी. आणि म्हणजे माणसं काय करतात माहितीये मम्मी, पूर्ण ग्लास पाणी घेतात आणि त्याच्यात हे पितात. मग ते काय होतं माहितीये मम्मी, ते पूर्ण ग्लास संपवायला ना म्हणजे कठीण जातं. म्हणून ते पाणीचं प्रपोर्शन डबल घ्या, एवढंच घ्या. आणि अजून एक असं करू शकतो, तर मी तुम्हाला पिऊन दाखवतो आणि टेस्ट करून दाखवतो. काहीच कडू नाही, थोडंसं काहीतरी वेगळं लागतंय, पण तुम्ही कंझ्युम करा ना, तुम्हाला सवय लागेल ना. मी तुम्हाला सांगतो, हे बघा क्लिअर स्किन, हे बघा हेल्थी लुक, म्हणजे एक चांगलं लुक, एक फ्रेशनेस, बोलण्यामध्ये एक तुम्हाला बोलतात ना, खूप माणूस फ्रेश वाटेल तुम्हाला. आणि मी जर कोणाच्या बाजूला गेलं तर माणसं म्हणतात तुझ्यातून पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर आपण चांगले खाणार तर आपण चांगलेच राहणार ना मम्मी. आता आज माझा सोमवार उपवास आहे बघा, तुम्हाला वाटतंय का मी एकदम कमजोर आहे किंवा मी एकदम मरगळली आहे? कारण आम्ही असंच आपण हे किती फॉलो केलंय मम्मी. हे तुम्हाला 1 बॉटल नाही, असे आम्ही 3-4 बाटली संपवलेले आहेत, भरपूर संपवले. आणि काहीच उलट आम्हाला हे असं वाटतं ना, आयुष्यामध्ये सर्वात जास्त जर चांगलं इन्व्हेस्टमेंट असेल ना तर हेच इन्व्हेस्टमेंट असेल. घरचं चांगलं खायचं आणि हे खायचं. बाहेरचं सुद्धा खा, कोरोनामध्ये खाऊ नका किंवा आता खाऊ नका, पण नंतर खा. ते पण खायचं आणि हे पण खायचं, असं म्हणतो मी. आता माणसं काय, आता तुम्हाला काय सांगितलं, एवढं घेतलं ना, समजा तुम्हाला काय वेगळं वाटलं तर परत ह्याच्यात पाणी घ्या असं पूर्ण भरून आणि वरतून प्या. पण एका ग्लासमध्ये पूर्ण भरून त्याच्यात तो 1 बूस्ट टाकू नका, कारण ते संपवणं कठीण जाईल. हे आमच्या एक्सपिरियन्सने तुम्हाला सांगतोय. आता गिलॉय ज्यूस, आता तुम्ही विचारायला गिलॉय ज्यूस कधी घ्यायचं, तर तुम्ही उठल्या उठल्या घेऊ शकता किंवा संध्याकाळी घेऊ शकता. ते पण खाली पोट घेतलं तर चांगलं आहे मम्मी. आणि 1 बूस्ट घ्यायचं आणि ही बॉटल संपवायची. आणि मी जे फॉलो करतो ते कोणतीही बॉटल असू दे, बघा ही बॉटल असू दे, ही बॉटल असू दे, किंवा जी वेगळी दाखवणार ती बॉटल असू दे, ही बॉटल म्हणजे समजा आज स्टार्ट केली तुम्ही, समजा 1st, आता तुम्ही 15 जानेवारीला चालू केली, एका महिन्यात संपली, तर 1 महिना गॅप घ्यायचा आणि परत हीच बॉटल 1 महिन्याच्या गॅप नंतर घ्यायची. आणि तेव्हा दुसरी बॉटल जेव्हा संपेल ना तेव्हा 2 महिन्याचा गॅप घ्यायचा. आणि मग तिसरी बॉटल घ्याल ना, 3 बॉटल संपली की बस. आणि तुम्हाला अजून याच्यामध्ये काही समजलं नाही ना, पण समजूनच घ्या, पहिलं ऐकून घ्या, समजून घ्या. नाही समजलं तर कमेंट मध्ये विचारा. म्हणजे ही बॉटल संपवा, 1 महिन्याचा गॅप घ्या, म्हणजे परत हीच बॉटल परचेस करा, मग 2 महिन्याचा गॅप घ्या, मग तिसरी बॉटल घ्या. म्हणजे ही या बॉटल बरोबर त्या बॉटल बरोबर, म्हणजे बॉटल दाखवणार आहे त्या बॉटल बरोबर. म्हणजे असं आपण जर, कारण आयुर्वेदिक प्रोडक्टला आपण गॅप घेतले ना तर त्याचे आपल्याला रिझल्ट दिसून येतात. माणसं काय करतात, कधी कधी बॉटल घेतात, संपली की परत मागवतात.
डॉक्टरच्या गोळ्या खाण्यापेक्षा तरी मी हे मला परवडते बाबा. खूप खूप म्हणजे खूप हेल्दी. आम्ही पर्सनल एक्सपिरियन्सनी सांगतो, मी हे सर्व मम्मीसाठी करत होतो. नंतर विचार केला जर मी मम्मीसाठी मागवत होतोय जरा एक व्हिडिओ बनवून तुम्हाला पण आपण सांगूया. जर तुम्हाला पटलं तर फॉलो करा आणि फॉलो केल्यानंतर जर रिझल्ट येईल ना तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता नेक्स्ट मी मागवला आहे हे बघा. हे जे काय आहे ते मम्मीला माहिती नाही अजून. प्लांट प्रोटीन आहे. आणि हे तुम्ही म्हणाल की प्रोटीन पावडर का मागवली. आता तुम्हाला एक सरळ आणि साधारण म्हणजे एक्झाम्पल देतो. 1 वर्ष आपलं पास झालेलं आहे. मी नाही म्हणत की तुम्हाला हे आयुष्यभर खायचं आहे. एका वर्षाला फक्त एक डब्बा मी मम्मीसाठी रिकमेंड करतोय. मम्मीसाठी आणलेला मी स्पेशली. कारण काय होतं माहिती मम्मी, आपण कितीही खाल्लं ना तरी आपण इंडियन आहेत. आपल्या इंडियनमध्ये ना कार्ब्स जास्त आहेत आणि आपल्याला प्रोटीन नाही मिळत. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे मम्मी व्हेजिटेरियन आहे ना. तर व्हेजिटेरियन माणसांना कमी प्रोटीन जातं मम्मी बॉडीमध्ये. बरोबर. तर त्या हिशोबाला आपल्या प्रोटीन रिक्वायरमेंट बॉडीमध्ये आपल्या. तुम्हाला एक सांगतो, कोणत्याही माणसानी जर बॉडी वेट म्हणजे समजा माझं वजन जर 60 किलो आहे तर 60 ग्राम प्रोटीन, 60 किलोला 60 ग्राम प्रोटीन जर रोज खाल्लं ना माणसानी तर माणूस आजारीच नाही पडणार मम्मी. आपल्यामध्ये प्रोटीन कमी होतात. प्रोटीन कमी झाले की सर्वच कमी होतं आणि मग आपल्याला काहीतरी वेगवेगळे आजार पण लागतात. पहिली मी सतत आजारी पडायची, काय ना काय मला प्रॉब्लेम व्हायचे. आता मम्मीला नाही सर्दी आहे, नाही खोकला आहे, अजिबात नाही, काहीच नाही. तर मी काय रिकमेंड करतो, तुम्ही हा प्लांट प्रोटीन बघा. ओझिवाचा हा प्लांट प्रोटीन आहे. म्हणजे प्लांट म्हणजे हे दुधापासून पण नाही बनलेलं आहे मम्मी. तर एक हेल्दी प्रोटीन आहे. आता ह्याच्यात हा जो स्कूप आहे ना, स्कूप सुरुवातीचे 5 दिवस अर्धा स्कूपच घ्यायचा, पूर्ण नाही घ्यायचा. कारण जर पूर्ण स्कूप घेतला तर 20 ग्राम प्रोटीन मिळेल. आणि तुम्हाला एक सांगतो, आपली बॉडी रेडी नसते मम्मी. आता मी बोलल्यावर तुम्ही घ्याल पण त्याचं कन्झम्पशन अर्धच करा. कारण डायरेक्ट जास्त प्रोटीन बॉडीमध्ये गेला ना मम्मी तर जुलाब पण होतात. म्हणून आपण आहे ना जो प्रमाण आहे ना त्या प्रमाणातच घ्यायचं. सुरुवातीच्या 5 दिवस आपल्याला आपल्या शरीरामध्ये पचण्याची शक्ती कमी असते. आणि हे तुम्ही पाणीमध्ये म्हणजे आता कशाला आपण हे करायचं बघा. आपण खूप बघा कैची काय आणली चला तुमच्या समोरच मम्मीला मी आता खायला देतो. म्हणजे आता चॉकलेटचा सुगंध येतोय ना. हे बघा कसं दिसतं आतमध्ये बघा. चॉकलेटी दिसते. चॉकलेटी वास येतोय. आता हा मी बघा अर्धा स्कूप घेतलेला. अर्धा स्कूप मम्मी ग्लास वरती पकड त्यांना दाखव. हा टाकला मी. आपला डब्बा लगेच बंद करून टाकायचा म्हणजे त्याची पॉवर म्हणजे जी आपले ते उडायला नाही पाहिजे. तर लगेच बंद करून आपण साईडला ठेवायचा. आणि हा ओले हात नाही लावायचे. ओले हात नाही लावायचे. हा मला प्रोडक्ट MRP आहे 699 म्हणजे 700 रुपयाचा आहे. आणि 700लाच पडला. काही डिस्काउंट नाही मिळालं ऑनलाईन मध्ये. पण मी तुम्हाला रिकमेंड करतो कधी एकदा 1 वर्षासाठी ना 1 डब्बा संपवा तुम्ही सर्वांनी. प्रत्येकाने एकाने 1 डब्बा तरी हा संपवा प्रोटीनचा. मी नाही म्हणत की एक्सरसाइज केल्यानंतर माणसं असे म्हणतात की हे प्रोटीन पावडर चांगले नाही किंवा नाही. पण आपल्या डेली लाईफ मधून पण आपल्याला मिळत नाही एवढं सर्व. आणि जर तुम्हाला हे नाही खायचं असेल तर तुम्हाला दर दिवशी किंवा ऑल्टरनेट दिवशी तुम्हाला ना हे मूग मटकी खावावे लागतील. किंवा असे भिजवलेले मूग मटकी मम्मी बाउलवर मोड आलेले ते ह्याचं सबस्टिट्यूट पाहिजे असेल तुम्हाला तर ते सबस्टिट्यूट आहे ह्याचं. मूग मटकी असे खायला लागतील. आमच्याकडे जास्त करून मूग मटकीची भाजी असते. मिसळ उसळ आपण खाऊ शकतो. आता हे पाणी घेतलेलं आहे मी. कॉफी व्हाईट चॉकलेट असतो ना तसा वास येतोय. कॉफी व्हाईट सारखा. तू अर्धा पी. मी थोडस घेतो कारण तुझ्यासाठी आहे ना. आणि खास मी माझ्यासाठी नाही मागवलेले, खास मम्मीसाठी मागवलेले. 1 महिन्यात मम्मी तूच सांग, हा डब्बा मी तुला दर दिवशी असा दिला आणि मी संपवला. 1-2 महिन्यानंतर तुझी हेल्थ किती छान होईल. म्हणजे किती तू हेल्दी राहशील. काय राहणार का तू हेल्दी. आता हे बघा इकडे आपलं ग्लास रेडी आहे. प्रोटीन ग्लास. आपण एक अर्धा चमचा पावडर घेतली आहे आणि अर्धा ग्लास पाणी घेतलं. अर्धा चमचा म्हणजे तो मोठा चमचा आपण घेतलेला आहे. आता मी टेस्ट नाही करत कारण मी ते 2 ज्यूस प्यालोय. आता माझं काहीतरी पोटात तर वेगळं प्रोटीन शेक डेव्हलप व्हायचं. चल पिऊन दाखव त्यांना मम्मी. तर हा ग्लास जो मम्मी पिता ह्याच्यात 10 ग्राम प्रोटीन आहे आणि हे सर्व प्लांट प्रोटीन आहे. कसं आहे चवीला.
त्याला काहीच चव नाही अजिबात, पाणी पिल्यासारखं वाटतंय, पण टेस्ट आहे ना जरा बिस्किट सारखी लागते है ना. पण तू विचार कर, ह्याच्यात तुला 10 ग्राम प्रोटीन गेले तुझ्या बॉडीमध्ये. पण मस्त वाटलं, छान वाटतं एकदम. आपण जर बाहेर इन्व्हेस्ट करू शकतो, बाहेर आपलं काही फालतू खाऊ शकतो, तर घरी का नाही आपण. माणसं मम्मी तुम्हाला सांगू, आता खाली कमेंट करतील की हे नाही आम्हाला ना हे नाही खायचं, आम्हाला ते नाही खायचं. तुम्ही बाहेरून बर्गर मागू शकता, हा तुम्ही बाहेरून पिझ्झा मागू शकता 400 रुपयाचा, पण तुम्ही 400 रुपयाची 500 रुपयाची बॉटल नाही मागू शकत. तो पिझ्झा एक दिवसात संपवाल तुम्ही. पहिली नाही का मंचुरियन, हा नाही, मी तुम्हाला सांगतो की असे पण कमेंट करतील माणसं की हे नाही खायचंय, पण तशी पण माणसं आहेत की मम्मी पिझ्झा मागवतात मम्मी 500 रुपयाचा, आणि ते एका दिवसात संपवणार. आणि हे तर एक इन्व्हेस्टमेंट असं आहे की तुम्हाला महिना का 1.5 महिना पण चालेल. हा तर मी तुम्हाला सांगतोय की हे करा इन्व्हेस्टमेंट, कारण हे सर्व ना मी स्पेशली मम्मीसाठी होतं, म्हणून मी तुम्हाला पण एक व्हिडिओ बनवून दाखवलाय. तुम्ही पण विचारत राहता ना मम्मी अशी, मम्मी कशी चांगली राहते, मम्मी जाड आता बारीक कशी झाली असं. आणि नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपला एलोवेरा ज्यूस. तर हे मला कितीला मिळालंय, 230, मला 230लाच ऑनलाईन मिळालं. हे पण बघा, ह्याच्यात तर जर त्याचा झाकण जर छोटा दिला तर ते लोक असं आपल्याला मेजरिंग देतात. हा पण सुरुवातीला अर्धा घ्या, म्हणजे सेम ह्याच्यासारखं सुरुवातीचे 5 दिवस अर्धा बूस घ्या, नंतरचे 5 दिवस पूर्ण बूस घ्या. आणि कधी घेऊ शकता तुम्ही, हे मॉर्निंगला घेऊ शकता किंवा इव्हनिंगला घेऊ शकता, म्हणजे सकाळी मम्मी एम्प्टी स्टमक घेऊ शकता किंवा संध्याकाळी घेऊ शकता. आणि याची चव तर सर्वांना माहितीच आहे. आणि हे पण जर उघडाल ना, जेव्हा उघडाल त्याच्यानंतर जरा शेक करून घ्या बॉटल. आता बघा मी तोडलंय, पूर्ण सील तोडली आणि जरा असं शेक करून घ्या. आता ह्याची चव टेस्ट करायची गरज नाही, आणि ह्याची चव म्हणाला की काही वेगळी लागत नाही, सर्व पाण्यासारखंच लागतं. आणि याचं पण सेम प्रपोर्शन, 2 बूज पाणी 1 बूज एलोवेरा ज्यूस, सकाळी आणि संध्याकाळी पिया तुम्ही. आता लास्ट आहे, सर्वात मोठा प्रॉब्लेम होता माणसांची मम्मी की नाश्ता काय करायचा, है ना. सकाळचे माणसं, मी असे माणसं बघितलेले आहेत किंवा माझे फ्रेंड सुद्धा जे ब्रेकफास्ट मिस करतात, डायरेक्ट लंचवर जातात. मम्मी ब्रेकफास्ट नाही करणं म्हणजे, नाश्त्यामध्ये तुम्ही सर्व करू शकता. लाईक तुम्ही पोहे, उपमा, इडली, डोसे किंवा डाळीचे डोसे किंवा तुम्ही काही खाऊ शकता नाश्त्यामध्ये, बरोबर ना. पण जर तुम्हाला असं वेगळा नाश्ता काहीतरी खायचा असेल, आणि हा असा नाश्ता आहे ना की तुम्ही रोज पण खाऊ शकता, ह्याला म्हणतात किनोवा. ह्याचा तुम्ही उपमा बनवू शकता, ह्याचा तुम्ही आपले वेगवेगळे रेसिपीज गेलेले. आणि हे का आणलंय मी, कारण हे मम्मीसाठी पण उपयोगी होईल आणि माझ्यासाठी पण उपयोगी होईल नाश्त्यासाठी. म्हणजे जर सकाळी उठल्या त्याला काय खायला नसतं, कारण मी झोपलेली असते. मी लवकर उठतो कधी कधी, त्यामुळे मला जर बनवायचं असेल फास्ट, तर आपण ओट्स कसं बनवतो तसं आम्ही किनोवा बनवतो आणि लगेच खातो. तुम्हाला सांगतो, सर्व दिवसाची सुरुवात जर आपण चांगली केली, हेल्दी केली, तर आपल्या हेल्थ पण चांगलं राहील. आणि त्यासाठी मी या नाश्त्यासाठी हे चूज केलेलं आहे. आता हे बघा, याची प्राइस लिहिलेली आहे 400 रुपये, पण मला ऑनलाईन हे मिळालंय 250 रुपये, म्हणजे ऑलमोस्ट 150 रुपये मला डिस्काउंट मिळाला मग मी एका बॉटलमध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता मी तुम्हाला सर्व टेस्ट करून दाखवलेलं आहे आणि सर्व काय दाखवलेलं आहे. आता बघा, ही एक नोट मम्मी संपवायला गेलं ना मम्मी, ह्याचे जीन्स पण येते मम्मी, ह्याचं शर्ट पण येतं, ह्याचं काही चप्पला पण येतील. पण ह्याच नोटी, हे बघा, ह्याच एक सिंगल नोटचं आपल्याकडे किती प्रोडक्ट झालेत बघा. हे बघा, एवढे सर्व प्रोडक्ट झालेले आहेत आपले, एवढी सर्व हेल्दी शॉपिंग आपण केलेली आहे. एलोवेरा ज्यूस, त्रिफला ज्यूस, गिलॉय ज्यूस, हे आणि हे एवढं सर्व मागवायला ऑनलाईन मधून माझे 2000 आणि वरतून काहीतरी 20-30 रुपये गेले जास्त, म्हणजे ऑलमोस्ट 2000च्या एका नोटीमध्ये आपण एवढं सर्व मागवलेलं. अजून पण सांगतो, जर हे तुम्ही ऑनलाईन नाही मागवलं, जर तुम्ही बाहेरून मागवायला गेलात, बाहेर सुद्धा मिळणार, पण 2000च्या व्यतिरिक्त तुमचे 2500 बाहेर जातील. म्हणजे आपण जर 500 रुपये असे पण सेव्ह केले. आणि तुला मम्मी, आता तुलाच एक सहज विचारतो मी, चला ही नोट राहू दे बाजूला, एवढं जर मी तुला खायला दिलं, म्हणजे एकदम टाइम टू टाइम आपण जर फॉलो केलं माणसानी, ज्यांनी कधीच काय लाईफमध्ये हेल्थ रिलेटेड काहीच नाही केलं किंवा त्याला नॉलेज पण नाही, काहीच माहित नाही त्याला, पण समजा तू सुरुवातीला कोणत्याही माणसाला जर मी हे संपवलं, तर त्या माणसाची हेल्थ कशी होईल, चांगली राहील आणि त्याला नंतर किती फ्रेश वाटेल. फ्रेश वाटेल. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही औषधं घ्यात असेल ना, त्याच्यातली मग तुमची औषधं कमी होणार. थकायला नाही होत, मेन म्हणजे गोष्ट थकायला होत नाही, तुम्ही किती काम करा. आणि जर तुम्ही काहीतरी बॉडी चेकअप केलं असेल तुमचं, त्याच्यात तुम्ही हेमोग्लोबिन कमी असेल किंवा तुमचे काही रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील,
तुम्ही हे सर्व कन्झम्पशन करा आणि नंतर तुम्ही 5-6 महिन्यानंतर परत तुमची बॉडी चेकअप करा. तुमच्या बॉडी चेकअपच्या रिझल्टमध्ये बघा किती इम्प्रूव्हमेंट येईल. बरोबर ना. तर हे हेल्दी इन्व्हेस्टमेंट, ही 2000ची इन्व्हेस्टमेंट मी खास मम्मीसाठी करतो आणि आम्ही केलेली सुद्धा आहे. हे फर्स्ट टाइम ना आम्ही करत आहे. हे आमच्या असं झालं 3-5 वेळा झालेलं आहे. चालूच असतं. चालूच गॅप करतो खातो, गॅप करतो खातो. मी तुम्हाला समजवलं. हे सर्व जे बाटल्या आहेत, हे बॉटलवरती पकड मम्मी. हे जे बाटल्या आहेत, एक बॉटल संपवायची, 1 महिना गॅप घ्यायचा, परत ऑर्डर करायची, संपवायची, 2 महिना गॅप घ्यायचा आणि मग तिसरी ऑर्डर करायची, बस. हे तुम्हाला वर्षातून एकदा संपवायचं आहे. डाबर च्यवनप्राश तुम्ही दर मागू शकता. तर तुम्हाला लास्ट टाइम पण मी दाखवलं होतं. 1 चमचा खायचंय. जर पाणी पियाल तर तुम्ही हे खायचंय आणि नाश्त्यासाठी तुम्ही किनोवा खायचंय. किनोवा नाही मागवायचा असेल तुम्ही काहीतरी वेगळं मागू शकता किंवा आपल्या घरचं खाऊ शकता. फक्त मला एक दाखवायचं होतं की मम्मीसाठी मी काय हेल्दी इन्व्हेस्टमेंट करतो. आणि तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून मम्मी तुला काय सांगायचंय? माझी हेल्थ तुम्हाला विचारायची तर ही सर्व माझी हेल्थ अशी आहे. आणि तुम्ही पहिले बघितलंच असेल मम्मी कशी होती आणि आता कशी आहे मम्मी, है ना. पहिले किती जाड वाटायची एकदम. आता तर पाठी येत चालली मम्मी तुझी. आणि हे असं नाही की मम्मीसाठीच आहे. ऍक्च्युली हे मी पण मम्मी बरोबर संपवत राहणार. आणि असं नाही की मला आणि असं मोठ्या माणसांना, छोट्या मुलांना सुद्धा. म्हणजे मी जास्त पण छोट्या मुलांना रिकमेंड नाही करणार. पण माझ्या एकदम छोटी मुलं नाहीत, 10वी 8वी 9वी 10वी 7वी 5वी असतील ना, ते लोक हे पिऊ शकतात. आणि त्या एज पासून ते मोठ्या एज पासून सर्वांना. आणि ह्याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. कोणत्याही प्रोडक्टचे साईड इफेक्ट नाही. फक्त प्रोटीनचा डब्बा जो घेताय हा, जर तुम्हाला डॉक्टरांनी प्रोटीन खायला नाही सांगितलं असेल, कोणकोणत्या माणसांना मम्मी असे प्रॉब्लेम होतात की प्रोटीन खाल्ल्याने प्रॉब्लेम होतात, तर त्यांनी नाही. पण हे असे ज्यूस आहेत ना, हे च्यवनप्राश आणि हे सर्व असे आयटम आहेत की आपण हे सर्व माणसं खाऊ शकतो. बघा तुमच्यासाठी आम्ही पूर्ण अर्धा तास लावला बडबड करतोय. रोज रेसिपी काय, दुसरं पण काहीतरी वेगळं पाहिजे ना आपल्यासाठी. हेल्थी आपण आपली. आणि आता दिवस कसले चालले आहेत, आपल्याला बाहेर जायचं, कामाच्या निमित्ताने आपल्याला बाहेर जाऊ शकतो, आपण जातो, पण आपल्याला भीती वाटते ना मनामध्ये. तर हे जर आपले प्रोडक्ट जर आपल्या पोटात असतील ना, तर आपल्याला घाबरायचं पण काय म्हणजे टेन्शन नाही. आणि मला जेवढे माणसं विचारतात ना, मी इंस्टाग्रामवर फेसबुकवर ते माणसं विचारतात हेल्दी राहण्यासाठी टिप द्या काय ते. मी तुम्हाला सांगतो हा व्हिडिओ बघा, हे सर्व प्रोडक्ट घ्या आणि खा. आणि हा व्हिडिओ तुम्ही आहे ना नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. आणि मी तुम्हाला सांगतो माझे असे जे क्लायंट आहेत 60 वयाचे पण आणि 65 वयाचे पण आहेत, त्यांना सुद्धा मी हे दिलेलं आहे आणि त्यांच्या हेल्थमध्ये पण इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. तुम्हाला अजून एक सांगतो, हे जे त्रिफला ज्यूस आहे हे डायजेशनसाठी, म्हणजे पोटाचे जे काही विकार किंवा अविकार किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत मग हे सर्व सॉल्व्ह करणार. जसं असतात आमच्या म्हणजे नातेवाईकमध्ये बघितलं असेल. आता त्या माझी भाची आलेली, म्हणजे पप्पूची बहीण आलेली, तुम्ही व्हिडिओ बघितला, ताई आली घरी. त्या व्हिडिओमध्ये तिचं तुम्ही जरा पप्पूकडून ऐका, तिचा प्रॉब्लेम. तिचा म्हणजे असे वेगवेगळे प्रॉब्लेम होते, नको सांगायला प्रॉब्लेम, पण त्यांना पण मी हे सर्व रिकमेंड केलं आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की माझी झोप इम्प्रूव्ह झाली, माझे जे दुःख नव्हतं ते कमी झालं, मला जरा फ्रेश फील व्हायला झालं, माझे वॉकिंग मध्ये वजन कमी झालं, वॉकिंग मध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. आणि वेळ मिळाल्यास आहे ना एक्सरसाइज पण करा. अजून एक प्रोडक्ट आहे जे तुम्हाला मी दाखवलं नाही, एक असतं, अजून एक आहे आवळा रस. तेही तुम्ही असंच पिऊ शकता. आणि हे वेट लॉस, वेट मॅनेजमेंट साठी किंवा आवळ्याचा रस आपल्या किती व्हायटमिन सी किती, म्हणजे एक आवळा आणि त्याच्या कंपॅरिझन मध्ये 5 ऑरेंज किंवा 10 ऑरेंज, म्हणजे जेवढे संत्र्यांचे जेवढे गुण असतात ना मम्मी, तेवढे एका आवळ्यामध्ये असतात. तर तुम्ही ही बॉटल पण मागू शकता. ही बॉटल पण मला 230 ला मिळाली आहे आणि याची MRP 235, म्हणजे 5 रुपये डिस्काउंट. असे सर्व प्रोडक्ट तुम्ही सुद्धा विकत घ्या. तुम्ही विकत नसेल घ्या, मागवलेत ना तर खूपच फायदा होईल. किंवा मी तुम्हाला सांगू, लाईफ मध्ये जर ज्या नोट ह्याची जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल, गिफ्ट म्हणजे, आणि त्याचं जर तुम्हाला हेल्थची केअर असेल तर ह्या नोटाचा फायदा करायचा असेल तर तुम्ही असे प्रोडक्ट त्यांना गिफ्ट मध्ये द्या, अशी द्यायची. आणि जर तुम्ही सांगता ना की आई वडिलांची आपण देखभाल कशी करायची, आई वडिलांचे काय नेहमीच पाय दाबायची गरज नसते मम्मी, बरोबर ना. तुम्ही एक्सपेक्ट करता की आम्ही मुलांनी तुमचे रोज हात पाय दाबले पाहिजे, नाही. तुम्ही एक काम करा ना, जर तुम्हाला तुमचं प्रेम दाखवायचं असेल, तुम्हाला तुमची केअर दाखवायची असेल तुमच्या आई वडिलांना किंवा तुमच्या बहिणी भावांना किंवा छोट्या किंवा मोठ्या बहिणी भावांना किंवा मावशींना, काकांना, मामांना, कोणत्याही रिलेटिव्हला किंवा तुमच्या नेबर्सला सुद्धा, तर तुम्ही असे प्रोडक्ट घ्या. चला त्यांना देऊ नका, पण त्यांना टाइमावर देत राहा. ते बरोबर ना मम्मी, टाइम टू टाइम देणं म्हणजे पण केअर दाखवण्यासारखं झालं ना मम्मी. त्यांना फिरायला न्यायची पण गरज नाही, तीच आवड असते माणसाला फिरवायची.
हा माणसं बोलतात ना की चल मी तुम्ही घुमने लेके जातो, मी तुम्हाला फिरायला नेतो. हा फिरायला नेणं स्ट्रेस कमी होतं आपल्याला. तसं तुम्ही टायमावर हे प्रोडक्ट घ्या आणि त्यांना टायमावर द्या. उलट ते पण त्यांच्यासाठी बोलतात ना एक काळजी घेण्यासारखं झालं त्यांचं. ते मग बोलणार ना माझा मुलगा माझी किती काळजी घेतो. आता मम्मी मला का म्हणते नेहमी की मी त्यांची काळजी घेतो, कारण मी हे सर्व प्रोडक्ट त्यांना टाइम टू टाइम देत राहतो. मी काही जास्त काय वेगळं करत नाही एवढं की मी मम्मीचे काय रोज हातपाय दाबत नाही किंवा असं काय वेगळं करत नाही. पण फक्त हे जे हेल्दी प्रोडक्ट्स आहेत ना किंवा काहीतरी जेवण असो किंवा चपात्या करत असली ना तर चपात्या करता करता तो पटकन तिथे ग्लास घेऊन येतो आणि मला ते काढून देतो. म्हणजे ते चपात्या करता करता पटकन पिऊन टाकतो. कारण आपण स्वतःहून टाइम काढून हे पिऊ नाही शकत. तर तुम्ही एक तुम्हाला मी सजेशन देतो, 2 माणसाचं घरी असेल ना तर एका दुसऱ्याची रिस्पॉन्सिबिलिटी घ्या. म्हणजे मी मम्मीला देईल आणि मम्मी मला देईल, असं करायचं. या घरी तर मी माझ्यासाठी पण घेतो आणि त्याच दुसऱ्या क्लासमध्ये मम्मीला देतो आणि लगेच ते पियाला देतो. तर मी तुम्हाला एक फुल सजेशन देतो, म्हणजे पूर्ण हार्टली सजेशन देतो. वाटत पण नाही बाटली कधी संपली म्हणून. हा आणि तुम्हाला वाटत असेल संपेल कसं कसं काहीच नाही, उलट संपतं पण आणि तुम्ही परत पण मागवलं जाल. परत पण मीच त्या दिवशी बोलले पप्पू सर्व औषधं आपली संपली आहेत असं वाटलं. म्हणजे रोज मला प्यायची सवय झालेली आणि तुम्हाला वाटतं हे तुम्हाला दाखवण्यासाठी पण आणि पण आमचं संपलं पण आहे ऍक्च्युली. आणि संपलंय पण आमचं च्यवनप्राश पण संपलं आणि आमचे सर्वच बाटले संपलेत. उलट आमचे 3-5 दिवस आमचे असेच गेले न काय खाता पिता. आणि तुम्हाला वाटत असेल आमच्या घरामध्ये हेल्दी काय असतं, जास्त हे आपले फ्रुट्स असतात. फ्रुट्स अजून असतात. तुम्ही फ्रुट्स दर दिवशी 1 प्लेट फ्रुट्स खाल्लेच पाहिजे तुम्ही. आणि त्यावर जर तुम्हाला अजून छान आणि हेल्दी राहायचं असेल किंवा असं फिट राहायचं असेल, असं ग्लोईंग किंवा एकदम बोलतात ना बोलण्यामध्ये पण चांगलं जर असेल तर तुम्ही एक्सरसाइज आणि फिट म्हणजे एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. बरोबर. आता असं नका समजू की तुम्ही आम्ही तर जास्त बडबड करतोय. हे म्हणजे माझी हेल्थ कधी कधी तुम्ही विचारता ना काकी अशी हेल्दी कशी असते, त्या काकी बारीक कशी झाली असं ते विचारतं. त्याच्यासाठी आम्हाला खास म्हणजे हे तुम्हाला दाखवायचं आम्हाला सुचलं. आणि हे संपली होती औषधं, ते मलाच चेन पडत नाही होती. मी विचारलं बापूला ती औषधं काय आपल्याकडे नाहीत का, संपली आहेत का, असं काहीतरी पियाची मध्ये सवय झालेली ना. तुम्हाला हे पण सांगतो, आपल्या जे हाडं बिडं दुखतात किंवा आपल्या नी प्रॉब्लेम आपल्याला फ्रेश फील नाही होणार किंवा मुंग्या पण येतात कधी कधी मम्मी, बरोबर ना. माझ्या हातापायातनं पण मुंग्या येत होत्या. अजून सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे सर्व तुम्ही खायला सुरुवात करा, तुमच्या हेल्थ मध्ये इम्प्रुव्हमेंट होईल, तुम्हाला झोप चांगली लागेल. आणि ज्या दिवसापासून तुमची झोप चांगली लागायला लागली त्या दिवसापासून तुम्ही फिट राहणार, बरोबर ना. आता मी झोपते पण चांगली. आणि जरी मी तुम्हाला ही नोट दाखवलेली आहे, ही 2000ची नोट, तर हे 2000ची नोट फक्त मम्मीसाठी नाही, एवढं मम्मी नाही संपू शकत 1 महिन्यात. ऍक्च्युली हे दोघांसाठी आमच्या. तर मी म्हणजे प्रत्येक माणसासाठी 1000 तुम्ही जरा इन्व्हेस्टमेंट करा आणि ते इन्व्हेस्टमेंट करा, खा, हेल्दी राहा. सर्व एकत्र नाही मागवला तरी चालेल, तुम्ही 1 बॉटल पण मागवू शकता. हा 1 बॉटल पण मागू शकता. 1 बॉटल तुम्ही जे पहिला घेणार आहे ना ते तुम्ही पहिला प्रोडक्ट हा 1 बॉटल मागवू शकता. आणि जर तुम्हाला ते सांगते, जर तुम्हाला जर चांगली हेल्थ आणि लवकर हेल्थ हवी असेल, फास्ट हवी असेल, तुम्ही सर्व मागवा, काहीच प्रॉब्लेम नाही. काहीच प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही असं आपण बाजारामध्ये गेलो ना तर असेच 1000 रुपये असेच जातात. आणि तुम्ही विचारला आता आम्ही कसं मॅनेज करणार आहे. आता बघा सुरुवातीला ना मम्मीला ॲलोवेरा ज्यूस सकाळी देणार आहे. हे झालं मम्मी 1 बॉटल. आता तुम्हाला बघा बॉटल कशी समजवतोय मी. ॲलोवेरा ज्यूस मम्मीला उठल्या नंतर त्रिफला ज्यूस लंच म्हणजे दुपारच्या जेवणाच्या अगोदर, आणि गिलोय ज्यूस संध्याकाळी देणार आहे मम्मीला. झाले आपल्या 3 बॉटलचं काम मम्मी. आता हे पाणी आपण जसं पाणी पितो, जेव्हा पण पाणी प्यायला वाटलं तर जरा 5 ड्रॉप टाकायचं आणि आपलं पियायचं. हा मम्मी जेव्हा एक्सरसाइज करणार किंवा वॉकिंगला जाणार आल्यानंतर, म्हणजे एक्सरसाइज केल्यानंतर किंवा वॉकिंग झाल्यानंतर 1 चमचा पिणार, खाणार 1 चमचा खाणार, 1 चमचा खाणार, सॉरी. आता आणि हे आपण नाश्त्यासाठी घेतलंय, नाश्त्यासाठीच नाही तर संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण आपण घेऊ शकतो. आणि मी पण खाते, पप्पूच एकटा खात नाही. हा आणि हे प्रोटीन दिवसभरात कधीही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन पण केलं की टाइम कसा असेल मम्मीचा, तर सेम टाइम तुम्ही सुद्धा ठेवू शकता. आणि जर तुम्हाला काही वेगळं असेल तर तुम्ही डॉक्टरला रिकमेंड करू शकता, बरोबर ना मम्मी, की आम्ही हे खाऊ की नाही. आणि वगैरे त्रास असतो आतल्यात, आपल्याला काय कोणते बिमारी असतात त्या कधी गायब होतात ना कळत नाही. आपण अशी आपली आयुर्वेदिक अशी आपली औषधं खाल्ल्यावर. मी जर हक्काने सांगतो मम्मीला की जर मी मम्मीला देतोय तर मम्मीची मला किती केअर आहे, तर मम्मीच्या हेल्थसाठी मी काहीच असं रॉंग नाही करणार. तर मम्मीसाठी करतो तर ऍक्च्युली ते तुम्ही तर केलंच पाहिजे. आणि मुलं जर बघत असतील, अशी पप्पू सारखी मुलं बघत असतील तर तुम्ही परचेस करा आई वडिलांसाठी, ऑनलाईन मागवा. चुलते काका कोण असतील ना त्यांच्यासाठी पण तुम्ही असं करू शकता. त्यांना मागवा आणि त्यांना टाइम टू टाइम खायला द्या आणि पियायला द्या. बस तुम्ही आता त्यांना काहीतरी एवढं मोठं खायला आणाल ना तर ते न आणता तुम्ही अशी एखादी बॉटल आणा आणि ती द्या. बरोबर. आणि जर बहिणी भावंडांना सुद्धा तुम्ही काही गिफ्ट करत असाल ना
तरी पण तुम्ही आहे ना ही अशी एक एक बॉटल गिफ्ट करा. अच्छा मम्मी, आता तू सांग, आपल्या घरी जे माणसं येतात त्यांना माहिती असेल ना मी काय गिफ्ट करतो त्यांना. हे आता आपल्या घरी माणसं येतात ना तर पप्पू हे देतो त्यांना एक एक बॉटल. एक बॉटल मी देतो, ही अशी एक बॉटल किंवा कोणतीही एक बॉटल देतो मी त्यांना. आणि हे तुम्ही घ्या, महिनाभर घ्या, 15 दिवस घ्या असं सांगतो. आता हे तुम्हाला खरं वाटेल. हे असे आमचे गिफ्ट आम्ही हे देतो सर्वांना, पण अशी कोणाची तक्रार नाही आली. तक्रार म्हणजे एकदम भारी आहे. तुम्ही रेसिपी म्हणजे आता रेसिपी बोलतोय, तुम्ही व्हिडिओ फॉलो करा जे काय सांगितलं तुम्ही बघितली की ते ओतून म्हणजे आता ज्यूस ओतून दाखवलं, ग्लासामध्ये पिऊन दाखवलं, म्हणजे ती एक रेसिपी झाली ना. एकदम छान आहे. म्हणजे हे हेल्दी प्रोडक्ट्स आहेत, हेल्दी आहेत, तुम्ही घ्या. आणि मला जे पण विचारतात ना पर्सनली, तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. मी नंतर हेच सांगणार. आणि ह्याच्या पुढचं काय आम्ही काय हेल्दी करतो ते आम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. बरोबर ना? व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते आम्हाला लाईक करून सांगा, कमेंट करा. पप्पूची जरा बडबड कशी वाटली ते पण सांगा. बघा आम्ही नॉनस्टॉप आजच्या बडबडीला तुम्ही बडबड नका म्हणू, कारण हे खूप खूप कामाचं आहे, एकदम जरुरीचं जर आहे. अर्धा तास तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला आणि बघितला तर तुमची हेल्थ नक्कीच इम्प्रूव्ह होणार. बरोबर ना मम्मी? ते व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब बेल आयकॉन नक्कीच वाजवा आणि शेअर करा. शेअर पण करा सर्वांसोबत. आता इथे आम्ही जे काय हेल्दी इन्व्हेस्टमेंट केली आहे 2000 रुपयाच्या नोटाची, म्हणजे जे काय प्रोडक्ट मागवले त्याचे सर्व लिंक्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या लिंकवर तुम्ही दाबा आणि त्या प्रोडक्टवर तुम्ही जाल Amazonवर आणि तुम्ही तिकडून परचेस करा. म्हणजे तुम्हाला सोपं. आणि परत सांगतोय ऑनलाईनच घ्या, कारण जर हे मार्केटमधून घ्यायला गेला तर 2000च्या व्यतिरिक्त 2500 रुपये बाहेर जातील. ऑनलाईनमध्ये आपल्याला 500 रुपये डिस्काउंट तरी मिळतील. मम्मी, एक प्रश्न इकडे येईल की तुम्ही सर्व दाखवलं पण आपली दिल नाही दाखवली. ती दिल बघा काय करते खुर्चीवर. तिकडे अशी होती, अशी झोपलेली, आता अशी झोपली. मान बघा कशी ठेवली, उशीवर ठेवतो तशी आपण नाही का सोप्यावर असं डोकं ठेवून झोपतो असं, हे बघ असं. हा तशी झोपलेली. तिकडे खुर्चीवर झोपली. झोप. चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.